नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे। मित्रांनो, आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार, तर त्यानिमित्ताने आज मी चाललो आहे कुणकेश्वर मंदिरामध्ये। तर या ठिकाणी आपण कुणकेश्वर मंदिराची संपूर्ण माहिती घेणार आहोत। ज्याप्रमाणे महाशिवरात्रीमध्ये भरपूर मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात, तसंच श्रावण महिन्यातले 4ही सोमवार या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असते। तर सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण या कुणकेश्वर मंदिराबद्दल माहिती घेणार आहोत। पण तत्पूर्वी देवगड टू कुणकेश्वर जाणारा हा जो रस्ता आहे तारामुंबरी बीच मार्गे, तर तो एकदा तुम्ही नक्की एन्जॉय करा। आता आपण मंदिराच्या वरच्या बाजूला आलो आहे। देवगड टू तारामुंबरी ज्यावेळी आपण आलो आहे तर त्यावेळी रस्ता थोडासा खराब होता, पण बाजूची सिनरी एकदम मस्त होती। समुद्र किनारा लागूनच आहे। जर तुम्ही कुणकेश्वर मंदिरामध्ये येत असाल तर तारामुंबरी मार्गे देवगड या रोडला नक्की भेट द्या। अतिशय सुंदर असा रस्ता आहे आणि तिथूनच तुम्ही पुढे पवनचक्कीला वगैरे जाऊ शकता। तर आपण आता पहिल्यांदा मंदिरामध्ये जाणार आहोत। हे आहे कुणकेश्वर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार। मंदिरामध्ये दर्शनासाठी जाताना तुम्हाला जर फुले, ओटी वगैरे काही पाहिजे असतील, नारळ, तर इथे दुकानं आहेत, तर तिथून तुम्ही घेऊ शकता। मित्रांनो, पहिल्यांदा आपण श्री कुणकेश्वराचं दर्शन घेणार आणि त्याच्यानंतर मग इतर आवारातील मंदिरं आहेत त्यांची आपण माहिती घेऊया। हे मुख्य प्रवेशद्वार मागच्या वर्षीच बनवलेलं आहे नवीन, तर संपूर्ण चिरेबंदी आहे आणि आपल्या देवगडची खास ओळख असलेला जांभा दगड या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे। ह्या पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण कुणकेश्वर मंदिराच्या आवारात प्रवेश करतो। हा कुणकेश्वर मंदिराचा भव्य असा सभामंडप आहे आणि सभामंडपाच्या समोरच नंदीचं स्थान आहे। अतिशय भव्य, दिव्य आणि सुशोभित असा हा कुणकेश्वर मंदिराचा सभामंडप आहे। तर आता आपण कुणकेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करूया। गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर देखील सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे। गरुड, गणपती बाप्पा, विष्णू अशा अवतारांचे संपूर्ण मूर्त्या आहेत कोरीव केलेल्या। गाभाऱ्याबाहेरील सभामंडपाला वरती झुमर लावण्यात आलेले आहे, सोबत सुंदर असं नक्षीकाम करण्यात आलेलं आहे। श्री कुणकेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर बाहेरील बाजूस जाताना इथे भाविकांना प्रसादाची व्यवस्था देखील केलेली आहे। तीर्थ आणि प्रसाद अशा दोन्ही स्वरूपात या ठिकाणी भाविकांना प्रसाद मिळतो। प्रसाद घेऊन ज्यावेळी आपण मंदिराच्या बाहेर येतो तर त्यावेळचं मनोहर असं दृश्य समुद्राचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे। आता जस्ट आपण मंदिरामध्ये दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलो आहे। तर या मंदिराच्या आवारामध्ये देखील भरपूर छोटी छोटी मंदिरे आहेत, तर या मंदिरांची देखील आपण माहिती घेऊया। श्री कुणकेश्वर मंदिराचे सर्व आवार घडीव चिरेबंदी दुहेरी तटबंदीने बंदिस्त आहे। मंदिराच्या आवारात प्रवेश केल्यानंतर समोरच भैरव मंदिर आहे।
मुघलांच्या आक्रमणावेळी या ठिकाणचे जे पाषाण आहे ते चौथऱ्याखाली स्थापन करण्यात आले होते आणि त्यावर मातीचा ढिगारा करून ते मातीचे थडगे आहे असा भास करण्यात आला होता. भैरव मंदिराच्या पुढे श्री मंडलिक मंदिर आहे. हे मंदिर दाक्षिणात्य शैलीतील मंदिर असून या मंदिराचे बांधकाम सुमारे 11व्या शतकाच्या पूर्वी झाल्याचे जाणकार सांगतात. श्री मंडलिक मंदिर आणि श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराचा सभामंडप यांच्यामध्ये हा मोठा नंदी आहे आणि नंदीच्या बाजूला 5 मोठ्या दीपमाळा उभ्या करण्यात आलेल्या आहेत. श्री कुणकेश्वर मंदिराचे बांधकाम हे देखील दाक्षिणात्य पद्धतीचे आहे असे जाणकार सांगतात आणि या मंदिराची रचना तारकाकृती आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आकाशातील तारका असतात त्याप्रमाणे या मंदिराचे बांधकाम आहे. त्याचबरोबर या मंदिराचा चौतरा हा जवळपास 30 फूट उंचीचा आहे आणि त्या 30 फूट उंच चौतऱ्यावर पाषाण आहे. समुद्री लाटांचा प्रभाव रोखण्यासाठी या मंदिराचा चौतरा 30 फूट उंचीचा करण्यात आला असण्याचे जाणकार सांगतात. कुणकेश्वर मंदिराला लागून असलेल्या समुद्रामध्ये पांडवकालीन शिवलिंग देखील आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रकारे या मंदिराच्या आवारात श्रीदेव नारायण मंदिर देखील आहे. श्रीदेव नारायणची मूर्ती अत्यंत दुर्मिळ आहे. त्याचबरोबर या मूर्तीच्या प्रभावळीमध्ये दशावतार कोरलेले आहेत. नारायण मंदिराला लागूनच बाजूला श्री गणपती मंदिर आहे. या मंदिरामध्ये गणपती बाप्पांची संगमरवरी मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. मंदिराच्या दक्षिण प्रवेशद्वाराजवळ या ठिकाणी एक मोठे तुळशी वृंदावन आहे. ते नारो निळकंठ यांचे समाधीस्थान आहे असे जाणकार सांगतात. नारो पंडितांनी मंदिराच्या छपरावरून उडी मारली होती असा उल्लेख कुणकेश्वराच्या पारंपरिक आरतीमध्येही आढळतो. मुख्य मंदिराच्या उत्तरेला श्री जोगेश्वरी मंदिर आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी श्री देवी जोगेश्वरीची ख्याती आहे. कुणकेश्वर वासीय या ठिकाणी घटस्थापना मोठ्या भक्तिभावाने साजरी करतात. श्रीदेवी जोगेश्वरी मंदिराच्या समोर एक तुळशी वृंदावन आहे. या ठिकाणी तुळशी विवाह पार पाडल्याशिवाय गावातील कोणीही तुळशी विवाह साजरा करत नाही. त्याचबरोबर मंदिराच्या मागील बाजूस या ठिकाणी एक तळे देखील सुशोभित करण्यात आले आहे आणि या ठिकाणी श्री शिवशंकरांची मूर्ती देखील स्थापन करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण सुवर्ण कोकणच्या ह्या भागात कुणकेश्वर मंदिराविषयी संपूर्ण माहिती घेतली. या मंदिरामध्ये आवारात कोणकोणते मंदिरं वगैरे त्या सर्वांची माहिती घेतली. तर श्रावण सोमवार स्पेशल हा कुणकेश्वर मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकला देखील आम्ही हे व्हिडिओ टाकत असतो, तर तिकडे देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.